नमस्कार सगळ्यांना. एम एस रेसिपीज मराठीमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत नाशिकचा सुप्रसिद्ध असा पाववडा कसा बनवायचा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी जर आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बटाट्याची चटणी बनवण्यासाठी आपण इथे 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, छोटासा आल्याचा तुकडा, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 3 बटाटे मी उकडून घेतले छानपैकी. आता आपण लसूण, हिरवी मिरची आणि आलं एकदम बारीक पेस्ट करून घेऊ. आपली लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट पण रेडी झाली आहे. तर याच्यामधलीच आपण अर्धी पेस्ट बटाट्याच्या चटणीसाठी वापरणार आहे आणि अर्धी पेस्ट पाववडा बनवण्यासाठी जे बॅटर लागेल त्याच्यासाठी वापरू. इथे आपण छोटे 2 चमचे तेल घेतले. आता मोहरी घालून घेऊ थोडीशी, त्याच्यानंतर जिरे, हिंग घालते थोडा आणि आपण जे पेस्ट बनवली होती हिरवी मिरची आणि लसणाची ती घातली. कढीपत्ता घालून घेऊ थोडा. थोडीशी हळद टाकू आणि उकडलेला बटाटा आपण एकदम मॅश करून घेतलाय. मीठ टाकायचं राहिलं आहे आपलं, तर थोडंसं मी मीठ टाकून घेते. बटाटा उकडताना पण मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे थोडं अंदाजानेच टाकायचं आणि थोडीशी कोथिंबीर. बस आता फक्त 2 मिनिट छान परतवून देऊ आणि आपली चटणी रेडी. बघू शकता बटाट्याची चटणी आपली रेडी झाली आहे. आता ही थंड होईपर्यंत आपण पाववडा बनवण्यासाठी बॅटर जे लागतं त्याची तयारी करून घेऊ. बॅटर बनवण्यासाठी इथं आपण अर्धा मोठा बाउल बेसन पीठ घेतलं आहे. याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं आणि लसणाची आपण पेस्ट टाकून घेऊ. त्याच्यानंतर ओवा मी हातावर असं क्रश करून घेतला होता आधीच. चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आणि एकदम मीडियम असं बॅटर बनवून घेऊ. एकदम मीडियम अशा कन्सिस्टन्सीचं आपलं बॅटर पण रेडी झालं आहे. खूप जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही. आता 5-10 मिनिट याला भिजवून देऊ आपण. इथं 4 पाव घेतले आहेत आपण आणि चटणी पण थंड झाली आहे. आता या पावाच्या मधोमध असं थोडं थोडं आपण चटणी लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण पावाच्या मध्ये थोडंसं होल करून चटणी भरून घेतली आहे सगळ्या पावांमध्ये. इथे तेल पण तापायला ठेवलं होतं मी ऑलरेडी. तेल आपलं चांगलं तापलं आहे. तर आता हिरव्या मिरच्या आधी आपण तळून घेऊ. आता एक एक पाव मस्त आपण याच्यामध्ये डीप करून घेऊ सगळ्या बाजूंनी. आणि बघू शकता एक पाववडा आपला रेडी झाला आहे. आता मस्त काढून घेऊ आपण. अशा प्रकारे सगळे पाववडे आपण तळून घेऊ.
फायनली आपले गरमागरम पाववडे रेडी झालेत. तर रेसिपी नक्की ट्राय करून बघा.